विद्यार्थी मित्रांनो, मी सुनील शिवरे MAPARI'S क्लासेसच्या YouTube चॅनलला आपलं स्वागत करतो. मागील व्हिडिओमध्ये आपण बघितलं प्रॅक्टिस सेट 1.4 मधले फर्स्ट अँड सेकंड क्वेश्चन. आज आपण बघणार आहोत प्रॅक्टिस सेट 1.4 मधला थर्ड क्वेश्चन. आता या क्वेश्चन मध्ये बघा काय दिले आपल्याला इक्वेशन 27/x - 2 31/y + 3 = 85 आणि सेकंड इक्वेशन दिले आपल्याला 31/x - 2 27/y + 3 = 89. आता इथे बघा x - 2 y + 3 x - 2 y + 3 आपण याला कॉमन काढू शकतो का? हो, इथे लिहू आपण 27 * 1/x - 2 + 31 * 1/y + 3 = 85. बरोबर. त्याच पद्धतीने सेकंड इक्वेशन असे लिहू शकतो आपण 31 * 1/x - 2 + 27 * काय 1/y + 3 = 89. बरोबर. या पद्धतीने आपण काय करू शकतो लिहू शकतो. आता इथे बघा x 1/x - 2 1/x + 3. आता याला जर आपण सपोज केलं एखादा जर इक्वेशन एखादा अल्फाबेट जर मानलं तर मग आपले ते काय होतं आपलं लिनियर इक्वेशन होईल. बरोबर. इथे लिहू सपोज a = 1/x - 2 and b = 1/y + 3. बरोबर. Therefore the equation is काय इक्वेशन होईल मग फर्स्ट ते 27a + 31b = 85. बरोबर. त्याला इक्वेशन नंबर नाव देऊ आपण फर्स्ट. त्यानंतर सेकंड काय होईल 31a + 27b = 89. इक्वेशन नंबर सेकंड. बरोबर. आता बघा इथे बघा याचा व्हेरिएबल या व्हेरिएबल सोबत हा नंबर या व्हेरिएबल सोबत हा नंबर हे दोन नंबर सेम आहे का? हो, अल्टरनेट झालेले ते. बरोबर. अल्टरनेट ज्यावेळेस नंबर असेल त्यावेळेस आपण काय करतो एक वेळेस ऍड करतो एक वेळेस सबट्रॅक्शन. म्हणजे तो सुरुवातीला करू आपण ऍड इक्वेशन फर्स्ट अँड सेकंड. आता फर्स्ट अँड सेकंड इक्वेशन जर ऍड केला आपण किती लिहितं 27a + 31b = 85. त्यानंतर सेकंड आहे आपलं 31a + 27b = 89. या दोघांची ऍडिशन केली आपण तर किती होईल इथं येईल आपला 58a + इथं काय येईल 58b = 174. या दोघांची ऍडिशन किती येते 174. आता बघा इथे हा 58 आहे इथं 58 आहे पण याला 58 ने भाग जातो का? हो जातो. म्हणजे आपण असं लिहू शकतो डायरेक्ट a + b = बरोबर. इथं जर 58 ने भाग दिला किती येईल आन्सर 3. याला इक्वेशन नंबर नाव देऊ आपण थर्ड. इथं लिहायचं मग खाली डिवाइड बोथ साइड बाय 58. आता याला 50 ने डिवाइड केला आपण बोथ साइडला 58 ने. बरोबर. आता एक वेळेस ऍड केलं मग आता काय करायचं आपल्याला इथं जर आपण सबट्रॅक्ट इक्वेशन सेकंड अँड फर्स्ट. सेकंड मधून काय करू फर्स्ट काढू काय मग 31a + 27b = 89. त्यानंतर सेकंड इक्वेशन फर्स्ट इक्वेशन आहे आपलं 27a + 31b = 85. आता सबट्रॅक्शन करताना काय करायचं नेहमी सेकंड इक्वेशनचे काय करायचे सिम्बॉल चेंज करायचे. इथं प्लस इथं काय होईल मायनस मायनस मायनस. 31 - 27 किती आला 4a मायनस इधर 27 - 31 किती मग -4b = 4. आता इथे बघा 4 आहे 4 आहे 4 आहे. मग आता काय करू शकतो आपण बोथ साइडला जर 4 ने डिवाइड केलं तर काय होईल ते निघून जाईल. इथे काय करतो आपला a - b = 1. इक्वेशन नंबर याला नाव देऊ आपण 4. त्याला फोर्थ इक्वेशन. इथे लिहायचं डिवाइड बोथ साइड बाय 4. बरोबर. आपले इक्वेशन इथे बघा आता इथे किती इक्वेशन भेटले आपल्याला दोन इक्वेशन भेटले कोणते इक्वेशन थर्ड आणि इक्वेशन फोर्थ. म्हणजे सेम वेळ अपोजिट साइन आहे का? हो आहे. इथे लिहायचं
add equation third and equation fourth. बरोबर. आता हा थर्ड इक्वेशन हा फोर्थ इक्वेशन म्हणजे लिहू आपण a plus b is equal to 3, त्यानंतर a minus b is equal to 1 या पद्धतीने. बरोबर. हा प्लस मायनस b काय होईल कॅन्सल. इथं उरला 2a. बरोबर. a plus a 2a is equal to 4. बरोबर. आता इट मीन्स a is equal to काय येईल इथं 2a is equal to 4. बरोबर. a is equal to काय मग 4 upon 2. इट मीन्स a is equal to आपला 2 1 जा 2 2 2 जा 4. a is equal to आपला 2. बरोबर. आता आपल्याला काढायचं आहे b काढण्यासाठी put a is equal to 2 in equation थर्ड मध्ये ठेवू. थर्ड इक्वेशन काय आपलं a plus b is equal to 3. बरोबर. a ची किंमत 2 plus b is equal to 3. it means b is equal to 3 minus 2. b is equal to किती आला आपला 1. आता इथे आपल्याला a आणि b ची किमती भेटल्या. बरोबर. पण आपण a बरोबर काय मानले आणि b बरोबर काय मानले आपल्याला ते काढायचे. इथे आपण but a is equal to 1 by x minus 2 and b is equal to 1 upon y plus 3. बरोबर. आता इथे जर आपण a ची किंमत किती आली आपली 1. it means 1 upon x minus 2 is equal to किती आला 2 and 1 upon y plus 3 is equal to किती आला आपला 1. b is equal to काय 1. ला क्रॉस मल्टिप्लिकेशन करू. हा इकडे डिवाइड ला इकडे तर काय होईल मल्टिप्लिकेशन ला म्हणजे काय 1 is equal to 2 into काय x minus 2 and इथे काय 1 is equal to 1 into काय y plus 3. बरोबर. आता याच्या दोघांचा जर गुणाकार केला आपण तर काय बघा हा 2 into x 2x minus 2 into 2 4 is equal to 1 and इथे काय मग y plus 3 as it is given is equal to 1. आता इथे बघा 2x is equal to 4. y plus 3 is equal to 1. हा 2x as it is to 2x is equal to हा 4 इकडे मायनस इकडे जाणार होईल प्लस 1 प्लस 4. बरोबर. मग 2x is equal to किती झाला 5. इट मीन्स x is equal to काय येईल 5 upon 2. बरोबर. त्यानंतर इथे बघा y as it is ठेवू. हा इकडे प्लस आहे इकडे तर काय होईल मायनस म्हणजे 1 minus 3. it means y is equal to काय होईल आपला मायनस y is equal to किती येईल मायनस 2. हा झाला आपला y ची किंमत आणि इथं आला आपला x. and therefore the solution is x y is equal to 5 upon 2 minus 2. या पद्धतीने आपल्याला काय करायचे पुढील इक्वेशन सॉल्व करायचे आहे. तर आता बघूया आपण क्वेश्चन नंबर 4. क्वेश्चन नंबर 4 मध्ये बघा 1 upon 3x plus y plus 1 upon 3x minus y is equal to 4 upon 3. And second equation आहे 1 upon 2 into 3x plus y minus 1 upon 2 into 3x minus y is equal to minus 1 by 8. बरोबर. आता याच्यामध्ये बघा हा 3x इथं 3 minus 3x हा एका दोन्ही गोष्टी काय या कॉमन आहे. बरोबर. इथं आपण लिहू शकतो ना इक्वेशन फोल्ड करून घेऊ आपण as it is first 1 upon 3x plus y plus 1 upon 3x minus y is equal to 3 upon 4. And second equation काय आहे आपलं second equation is 1 upon 2 into 3x plus y minus 1 upon 2 into 3x minus y is equal to minus 1 by 8. मग याला आपण सपोज करू शकतो बघा 1 upon 3x minus y 1 upon 3x plus y 1 upon 3x minus y. याला आपण काय करू शकतो सपोज करू शकतो. मग इथे आपण सपोज a is equal to 1 upon 3x plus y and b is equal to 1 upon 3x minus y. बरोबर. आता याला सॉल्व करू आपण. इथं याच्या जागेवर किंमत जर ठेवली तर काय येईल मग a plus b is equal to 3 upon 4
इक्वेशन नंबर फर्स्ट. इक्वेशन सेकंड काय लिहितो मग a upon 2 minus b upon 2 is equal to minus 1 by 8. इक्वेशन नंबर सेकंड. आता इक्वेशन सेकंड मध्ये बघा हा लिनियर इक्वेशन आहे का नाही, कारण इथे फ्रॅक्शन आलाय बरोबर. आता फ्रॅक्शन काढून टाकण्यासाठी काय करावं लागेल आपल्याला, या 2 ला काढून टाकावं लागेल. 2 ला काढून टाकण्यासाठी काय करावं लागेल, मल्टिप्लाय. इथे आपण मल्टिप्लाय इक्वेशन सेकंड बाय 2. सेकंड ला 2 ने मल्टिप्लाय करायचं तर a upon 2 into काय 2 minus b upon 2 into काय 2 minus is equal to minus 1 upon 8 into काय 2. हा 2 2 कॅन्सल होईल, हा 2 आणि हा 2 काय होईल कॅन्सल. इथं राहील आपला 2 1 जा 2 2 4 जा 8. इट मीन्स इथं काय होईल आपला a minus b is equal to minus 1 upon 4. आणि इक्वेशन नंबर लावूया आपण थर्ड. आता बघा इक्वेशन थर्ड अँड फर्स्ट सेम पेअर आहे, अपोजिट साइड आहे बरोबर. इथे आपण अँड इक्वेशन फर्स्ट अँड थर्ड. आता फर्स्ट इक्वेशन सांगा काय आपलं a plus b is equal to 3 upon 4. त्यानंतर थर्ड इक्वेशन आपलं a minus b is equal to minus 1 upon 4. याला जर सॉल्व केलं आपण b b काय होईल कॅन्सल. तर पुढला काय a plus a 2a is equal to इथे काय होईल मग 3 upon 4 minus 1 upon 4. आपल्याला आपण सॉल्व करू वरती ते घेऊ आपण 2a is equal to आता इथे दोघांचा छेद सारखा आहे म्हणून काय होईल डायरेक्ट बरोबर होईल 3 minus 1 upon 4. इट मीन्स 2a is equal to काय होईल 2 upon 4 बरोबर. 2 upon 4. 3 minus 1 is equal to 2. It means 2 1 जा 2 2 2 जा 4. इथं a बरोबर काय येईल मग आपला 1 upon 2 into हा इथं मल्टिप्लिकेशन इकडे डिवाइड केलेली झाला 2. इट मीन्स a is equal to आपला 1 upon 4. आता a भेटला आपल्याला काढायचं काय b. इथला याचं पुट a is equal to 1 by 4 in इक्वेशन घेऊ आपण फर्स्ट इक्वेशन ला पुट करू बरोबर. मग a किती आपला 1 by 4 plus b is equal to किती आहे 3 upon 4. इट मीन्स b is equal to काय 3 upon 4. 1 upon 4 इकडे मायनस इकडे प्लस इकडे काय होईल मायनस 1 upon 4 बरोबर. इथं b is equal to काय हा याचे 4 काय होईल 3 minus 1 upon 4. b is equal to 2 upon 4. It means 2 1 जा 2 2 2 जा 4. It means b is equal to किती आला आपला 1 by 2. या पद्धतीने आपल्याला काय झाला a आणि b भेटला. मग आता काढायचं आहे आपल्याला a is equal to काय केलं आपण सपोज 1 by 3x plus y and b is equal to काय केलं सपोज 1 upon 3x minus y. इथं बघा पण आपण काय केलं होतं but a is equal to काय आपला 1 upon 3x plus y and b is equal to आपला 1 upon 3x minus y. It means 1 upon 3x plus y is equal to a बरोबर किती आहे आपला 1 by 4 and इथं 1 upon 3x minus y is equal to किती आहे आपला 1 by 2. आणि इथे बघा याला जर आपण क्रॉस मल्टिप्लिकेशन केलं तर आपण डायरेक्ट सॉल्व करू शकतो कशा पद्धतीने. इथे हा 3x plus y is equal to 4. याला इक्वेशन नंबर नाव देऊ आपण इक्वेशन शेवट झालं थर्ड. याला इक्वेशन नंबर नाव देऊ आपण 4. याला इक्वेशन नंबर नाव देऊ आपण 4 and इथे बघा काय मग 3x minus y is equal to 2. याला इक्वेशन नंबर नाव देऊ आपण 5th. आता याच्यात बघा इक्वेशन थर्ड आहे 5th and 4th and 5th बरोबर. सेम पेअर आहे का हो आहे. अपोजिट साइड आहे का आहे. सेम पेअर अपोजिट साइड असेल तर मग आपण काय करतो ऍड करतो. मग इथे आपण ऍड इक्वेशन 4th and 5th बरोबर. आता 4th इक्वेशन काय आपलं 3x plus y is equal to 4 and 3x minus y is equal to 2. याला ऍड करायचं म्हणल्यावर हा 2
इथे काय आहे 3x 3x चला 6x प्लस y मायनस y कॅन्सल इज इक्वल टू किती होता 4 प्लस 2 6 इट मीन्स x इज इक्वल टू काय आला 6/6 इट मीन्स x इज इक्वल टू 1. आता y काढण्यासाठी काय करायचं पुट x इज इक्वल टू 1 इन इक्वेशन 5. इक्वेशन 5 कोणतं आहे आपलं 3x minus y is equal to 2 बरोबर. मग याला जर कन्वर्ट केलं आपण 3 into 1 minus y is equal to 2 इथे काय होईल मग हा 3 minus y is equal to 2 बरोबर. आता याला जर सॉल्व केलं आपण तर काही तर प्लस इकडे तर काय होईल मायनस बरोबर. minus y is equal to 2 minus 3 प्लस हे निघाला झाला मायनस बरोबर. मायनस y इज इक्वल टू किती येईल मग मायनस 1 हा मायनस मायनस काय झाला प्लस इट मीन्स y इज इक्वल टू किती आला 1 बरोबर. y इज इक्वल टू किती आला 1. therefore the solution is x y is equal to 1 1. या पद्धतीने आपला प्रॅक्टिस सेट 1.4 हा काय झाला संपला आहे. आता पुढचा प्रॅक्टिस सेट आपला 1.5 हा कसा आहे ऍप्लिकेशन बेस्ड क्वेश्चन आहे. ऍप्लिकेशन बेस्ड क्वेश्चन किती मार्क येतात ते येतात 4 मार्क किंवा 3 किंवा 4 मार्क बरोबर. आता त्यासाठी आपल्याला कंडिशन कोणते दिले आहे ऍप्लिकेशन क्वेश्चन ऍप्लिकेशन बेस्ड क्वेश्चन मध्ये कंडिशन कोणते दिलेले असतात ते काय करायचं लागतं आपल्याला समजून घ्यावं लागतं. ज्या विद्यार्थ्याला कंडिशन समजली तो विद्यार्थी इक्वेशन काय करू शकतो तयार करू शकतो. आणि या इक्वेशन जे आपण जे प्रॅक्टिस सेट आतापर्यंत जे इक्वेशन बघितले जे क्वेश्चन बघितले त्यामध्ये काय झालं आपल्याला इक्वेशन दिलेलं होतं बरोबर आणि ते आपल्याला काय करायचं होतं सॉल्व करायचं होतं. पण आता याच्या पुढचा जो प्रॅक्टिस सेट आहे 1.5 त्याच्यामध्ये क्वेश्चन दिलेले आहे का इक्वेशन दिलेले आहे का नाही इक्वेशन दिलेले नाही. इक्वेशन दिलेले नाही ते आपल्याला काय करायचे तयार करायचे आहे बरोबर. म्हणजेच काय ऍप्लिकेशन दिले म्हणजे वर्ड मध्ये दिले वर्ड प्रॉब्लेम म्हणतात त्याला काय म्हणतात वर्ड प्रॉब्लेम. ते प्रॉब्लेम आपल्याला वर्ड रीड करून त्यावरून काय करायचे इक्वेशन तयार करायचे आणि आपल्याला ते सोडवायचे आहे. चला तर भेटूया आपण पुढच्या लेक्चर मध्ये. थँक्यू.